नमस्कार मित्रांनो, मी समीर सावंत माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आज आम्ही इल्लो सर नानवड्यामध्ये रिसॉर्ट असा बघा, नेचर इन म्हणून थंय इल्लो. माझे भाऊजी थंय कामाक असत. म्हटलं तुमका दाखवचा थंयतला न्यूज. तुम्ही कधी इलात ह्या साईडीन तर नक्की भेट द्या. आला फोटो घे का? फोटो ते काढ ना, मी आणि परत काढणे ना. बा इकडे स्विमिंग पूल हा. झाडाचा वापर बघा कसा केलो, नॅचरल. हे वाचव आणि हडे वाघ बघा. ह्या पाणी ओपलं तरी आता काय रे, तू जर मोटर लायला नसता ना. मॅनेजर का पटकन जाणे की ना, होर ते घुसून जाणे ना फोटोमध्ये. हे बसा नव्हतं का जेवणाची व्यवस्था. जेवणाची वगैरे सोय करून मस्त गेला बघा. घसरगुंडी डायरेक्ट पाणी मध्ये सुसुविधा संपूर्ण मा. फोटो मारू
अजून पाणी पडतं असतं ना रे. हे तुम्ही बघू शकता कसा झाड कटिंग करूक ना अजिबात जसा तसा वरती छप्पर उभ्या केला हा बघा. खरोखरच बरा वाटला बघून. तुम्ही बघू शकता झाड आता हे तुम्ही कधी येऊ शकता तिथे एन्जॉय करू शकता तिकडचा निसर्ग. म्हटलं तुमका येऊचा असल्या तर मी ह्या मालकांचा नंबर देतो आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता तिकडे. की नाही भाया, नो प्रॉब्लेम. हे जाऊन तिथं पाणी जाऊ पिऊ ना. आता काय रे ढोल कसं शिकलं का पाय नुकसान नाही ना. काय रे गुरिल्ला खडे हे ओरिजिनल झाड नाही हो, ही लाकूड युट्यूबवर टाकू व्हिडिओ. टाकाऊ पासून टिकाऊ. इकडे बघा कसं टायरांचा वापर केलेला हा. प्रत्येक वस्तू नॅचरल हा बघा तुम्ही. आजोबा असतात जे धनगरी विषय दाखवत बघा. मोर कोरोना लागून कमी झाले ना हा चालू आहात ना. गेले ते
कडे काय आहे जेवणाचं रोज हा आता बघतो काय होतं